श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क 9423989781 9423989783 आणि 860558 वीज नसल्यानं 2 दिवस दोडामार्ग अंधारात आहेत, त्यामुळे संतापलेल्या नागरिकांनी भर पावसात आंदोलन छेडलंय। पाहूया। पावसाळा म्हटलं की दोडामार्ग तालुका वीज वितरणचा भोंगळ कारभार नेहमी चव्हाट्यावर येतो। गेले 3 दिवस आज झाले मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी झाडं उन्मळून पडलेली आहेत आणि विद्युत वाहिन्या आहेत ह्या पूर्णपणे तुटून पडलेल्या आहेत। त्यामुळे वीज वितरणचा भोंगळ कारभार याला दोडामार्ग नागरिक किंवा पूर्ण दोडामार्ग तालुक्यातील जनता ही त्रस्त झालेली आहे आणि आज या ठिकाणी थेट पावसात भिजत आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी सरपंच सेवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस व पूर्ण दोडामार्गची जनता या ठिकाणी आज थेट पावसात भिजत या ठिकाणी आंदोलन करते। आपल्या पाठीमागे दिसत आहेत प्रवीण गवस आहेत। नेमकं काय वीज वितरणचा कारभार आहे? वीज वितरणकडून माहिती घेतल्यानंतर समजते की त्यांनी 75% कामे पूर्ण केलेली आहेत। नक्की 75% कामे कोणासाठी पूर्ण केलेली आहेत? अधिकाऱ्यांनी दिलेला निधी हा घशात घातलेला आहे असा माझा आरोप आहे। निश्चित स्वरूपामध्ये आज आपण या ठिकाणी पाहत आहे की दोडामार्ग तालुक्यामध्ये गेले 3-4 दिवस सतत वीज पुरवठा खंडित होत आहे आणि पूर्ण दोडामार्ग तालुका हा काळोखात आहे आणि त्यामुळे व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, विद्यार्थी वर्गाचं नुकसान झालेलं आहे। या सगळ्यामुळे जनता त्रस्त झालेली आहे। त्यामुळे जनतेसाठी आम्ही आज या ठिकाणी पावसात भिजून आंदोलन करायचं, कारण प्रत्येक वेळी आपण त्यांच्या कॅबिनमध्ये बैठका होतात पण बैठकामधून निष्पन्न काय होत नाही। दिलेला निधी हा पावसाच्या पाण्यात वाहून गेलेला आहे असा माझा थेट आरोप त्यांच्यावर आहे। परिस्थितीमध्ये तात्काळ त्या ठिकाणी उपाययोजना करण्यासाठी जी यंत्रणा लागते ती त्या ठिकाणी उपलब्ध करून ठेवा अशी वेळोवेळी मागणी केलेली होती, परंतु आत्तापर्यंत त्यांनी अशी यंत्रणा कुठेही उपलब्ध करून ठेवलेली नाही। ग्रामीण भागात तर पूर्णपणे आज लाईट नाही। शहरामध्ये तर 3 दिवस आज लाईटीचा खेळखंडोबा होता। व्यापारी त्रस्त झालेले आहेत। त्या व्यापाऱ्यांना सुद्धा या वीज वितरणने त्यांच्या झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई देण्यासाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी त्यांच्याकडे मागणी करत आहोत। इथले तहसीलदार म्हणा किंवा प्रशासन म्हणा आपत्ती व्यवस्थापन संदर्भात त्यांनी कोणतं नियोजन केलं या संदर्भात आपल्याला काय माहिती आहे का? आपत्ती व्यवस्थापनाची बैठकच झाली नाही तर त्या नियोजनाचा प्रश्नच येत नाही। संबंधित विभाग असतील, PWD असेल, MSCB असेल, या संबंधित विभागांना योग्य त्या सूचना देणं आणि त्यांच्याकडून योग्य ती कारवाई करून घेणं ही या प्रशासनाची जबाबदारी होती, पण त्यांनी ती पूर्ण केल्याने नसल्यामुळे ही वेळ आलेली आहे। आपण थेट आज दोडामार्ग वीज वितरणचं जे कार्यालय आहे या ठिकाणी आज आपण आहे। या ठिकाणी संतप्त झालेल्या नागरिकांनी कर्मचाऱ्यांना थेट बाहेर काढलेलं आहे। जोपर्यंत वीज वितरणचा लाईटचा जोपर्यंत तोडगा निघत नाही तोपर्यंत तुम्ही थेट ऑफिसमध्ये बसायचं नाही असा थेट संतप्त या नागरिकांनी या ठिकाणी मोठा हे घेतलेलं आहे। गवसजी काय सांगाल, आज आपण या ठिकाणी ऑफिसमध्ये थेट घुसून या कर्मचाऱ्यांना बाहेर काढलेलं आहे, काय सांगाल? साहेब, आज 5 दिवस आले दोडामार्ग तालुक्या पूर्ण अंधारामध्ये ठेवलेला आहे। एका व्यक्तीचा विषय नाही, हा पूर्ण दोडामार्ग तालुक्याचा विषय आहे। आज 5-5 मिनिटाला लाईट जातो म्हणतायत आणि 3-4 दिवस लाईट नाही आहे। आज विद्यार्थ्यांचा एज्युकेशनचा प्रॉब्लेम आहे, सरकारी कर्मचाऱ्यांचा प्रॉब्लेम आहे। मे महिन्यामध्ये काय करत होते आणि हा दोडामार्ग तालुक्याचा विषय आजचा विषय नाही आहे। हा दोडामार्ग तालुक्याचा 10 ते 15 वर्ष विषय चालू आहे। मग पालकमंत्र्यांनी थोडंफार लक्ष द्यायला पाहिजे की नाही? पालकमंत्री सावंतवाडीपर्यंत येऊन जात आहेत, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतात, दोडामार्ग तालुक्याचा विषय का घेत नाही आहे? अजून नाही आहे। हा वीजचा प्रॉब्लेम हा महत्त्वाचा विषय वाटत नाही का त्यांना? खूप त्रासलेला आहे आणि हे ना इथं MSCBचं पळकटूपणा चालू आहे। आज अधिकारी एक पण आलेला नाही आहे। पक्षाचे ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय गवस आहेत। गवसजी काय सांगाल, या ठिकाणी आज आपण थेट कर्मचाऱ्यांना बाहेर काढलेलं काय सांगाल? आपण बघितलं गेले वर्षभर किंवा गेली 2 वर्ष ह्या सातत्याने वीज काम केलेलं आहे। वीज जे पावसाळ्यापूर्वी काम करणं गरजेचं असतं, ज्या ठिकाणी आवश्यक त्या ठिकाणी काम केलेलं नाही आणि जर काम केलं असेल तर कोट्याधी रुपयाचे निविदा मंजूर करून त्यांनी कोट्याधी रुपयाचा भ्रष्टाचार केला आहे। माझा स्पष्ट आरोप आहे। जर झालं असतं तर आज वीज वितरण व्यापाऱ्यांचं नुकसान होतं, विद्यार्थ्यांचं नुकसान होतं, ग्राहकांचं नुकसान होतं। अनेक वीज उपकरणं ही निकामी झालेली आहे आणि त्यांनी या वीज ग्राहकांच्या साठी सातत्याने आंदोलन केलं पाहिजे। मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आज जे आंदोलन उभारलेलं आहे त्या आंदोलनाला माझा संपूर्णपणे पाठिंबा आहे।
गेली पाच दिवस झाले लोक सगळे अंधार आहेत, लोक आंदोलन करतात. काही चुकीचं नाही, कारण लोकांची उग्र भावना आहे आणि जे काही अडचणी दोडामार्गमध्ये आहेत, शासनाने आतापर्यंत या विभागामध्ये कोट्यवधीची निधी दिलेला आहे, तरी पण खालचे अधिकारी ती गोष्ट इम्प्लिमेंट करत नाही, खालीपर्यंत व्यवस्थित होत नाही. नक्कीच आपण अधिकाऱ्यांना याचा जाब विचारूया. आदरणीय इकडचे स्थानिक आमदार म्हणा किंवा पालकमंत्री साहेबांना नक्कीच आम्ही हा विषय जाऊन आता सर्व पक्षीय मिळून आम्ही साहेबांना सांगणार आहोत, कारण शासनाची कोट्यवधी निधी येते इकडे, पण खालचे अधिकारी ते व्यवस्थित इम्प्लिमेंट करत नसल्यामुळे हा प्रश्न निर्माण होतोय. गेली 5 दिवस या ठिकाणी एकही कर्मचारी या ठिकाणी फिरून गावागावामध्ये फिरकलेला नाही आणि बघत पण नाही. या ठिकाणी मोठी समस्या या ठिकाणी निर्माण झाली आहे, म्हणून हा लोकांचा उद्रेक पाहायला मिळतो. या ठिकाणी 4 दिवस झाले आम्ही त्यांना सकाळपासून आम्ही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, पण अजूनपर्यंत ते वायरमॅन पोचलेला नाही. आणि 4 दिवस झाले आम्हाला पाणी नाही, मोटर चालू होत नाही. म्हणून माझी एवढीच एक अपेक्षा आहे की मणेरी धनगरवाडीमध्ये आणि आमच्या धनगरवाडीलाच जास्त प्रॉब्लेम आहे. म्हणून मी काय म्हणतो, मणेरी आमची जी मणेरी आहे ती एवढी मोठी वाडी आहे आणि एवढा मोठा गाव आहे, तिथे एक वायरमॅनने होऊ शकत नाही, तिथे 2 वायरमॅन कंपल्सरी द्यायलाच पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे महावितरणला. ग्रामीण भागातील जे काही शासकीय यंत्रणा ज्या काम करतात, म्हणजे ग्रामसेवक म्हणा, तलाठी म्हणा, बँका म्हणा, पोस्ट ऑफिस म्हणा, यासुद्धा खंडित होत आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील संपूर्ण जनतेला किंवा दुर्गम भागातील जे गाव आहेत त्या जनतेला पूर्णपणे त्रास सहन करावा लागतो. गेले 5 दिवस आमच्याकडे कंटिन्यू लाईट नाही आहे, याचा आम्हाला खूप त्रास होतो. कारण आमचं बाजारात दुकान पण आहे, दुकानात पण आम्हाला राहायला त्रास होतो. त्याचा आम्हाला माहिती नाही आहे. कर्मचारी झाडं वगैरे काय हे करायचं, असे 2 वर्ष झाली यांचा असंच कंटिन्यू चालू आहे आणि ह्याचा त्यांनी पुरेपूर यांचा काय ते बंदोबस्त करून आम्हाला लाईटीचं सुरळीत काय ते हे करून द्यायचा. दुसरी गोष्ट, 5 दिवस लाईट नाही आहे, जनतेचे हाल अपेष्टा होतात. लहान मुलं आहेत, लहान बाळं आहेत, त्यांना लाईट नसल्यामुळे त्रास उद्भवतो. त्याचबरोबर दुकान आहे आमची बाजारपेठेमध्ये, आमचं नुकसान भरपाई आता कोण देणार आहे? या दुकानामुळे लाईट नसल्यामुळे आमची नुकसान भरपाई या 5 दिवसाची कोण देणार आहे? जोपर्यंत या वीज वितरणचा तोडगा निघत नाही, जोपर्यंत दोडामार्ग तालुका अंधारात आहे, तो पूर्णपणे प्रकाशित होत नाही, तोपर्यंत आमचं हे आंदोलन थेट चालूच राहणार आहे. कोकण साथ लाईव्हसाठी लव परब, दोडामार्ग.